चमचमीत खमंग रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। श्रावण महिना सुरू झालेला आहे, म्हणूनच आज मी तुम्हाला क्विक आणि इझी उपवासाच्या डोस्याची रेसिपी दाखवणार आहे। ही रेसिपी अगदी इझी आहे। आपल्याला वरीचे तांदूळ घ्यायचे आहेत 1 कप। हे सगळं ग्राइंड करून घ्यायचं आहे। भिजत वगैरे घालायची गरज नाही आहे, हे सगळं आपल्याला ड्रायच ग्राइंड करून घ्यायचं आहे। त्यात मी घालणार आहे 2 टेबलस्पून साबुदाणा। आता हे सगळं आपल्याला ग्राइंड करून घ्यायचं आहे। छान ग्राइंड झालंय। आपल्याला ही कन्सिस्टन्सी हवी आहे, म्हणजे रवा असतो ना तशी झाली पाहिजे, फार बारीक करायचं नाही आहे आपल्याला। हे बघा, इतकी कन्सिस्टन्सी हवी आहे आपल्याला। आता हे आपण बोलमध्ये काढून घेऊया। 1 टीस्पून जिरं घालूया। मिरची बारीक चिरलेली, हिरवी मिरची आहे, मी 1 मिरची घेतलेली आहे। तुम्हाला तिखट हवं असेल तर तुम्ही आणखीन घालू शकता। उपवासाचा डोसा आहे तर मी सैंधव मीठ घेतलेला आहे चवीनुसार। आता घालूया यात दही। हे 2 टेबलस्पून दही आहे। मिक्स करूया हे। आता यात आपल्याला पाणी घालायचं आहे। साधारण 2 कप पाणी लागणार आहे, कारण ह्याची कन्सिस्टन्सी आपल्याला आपण रवा डोसा बनवतो तशी करायची आहे। मिक्स करूया हे व्यवस्थित। आपल्याला अजून पाणी घालावं लागणार आहे, कारण ह्याला जाळी पाडायची आहे आपल्याला, आणि त्याकरता थोडं पाणीदार असायला पाहिजे बॅटर। ही बघा, आपल्याला ही कन्सिस्टन्सी हवी आहे। आपल्याला टोटल 3 कप पाणी लागलं आहे, कारण आपल्याला कन्सिस्टन्सी पातळ हवी होती। आपल्या उपवासाच्या डोस्याचं बॅटर रेडी आहे। हे काय ठेवायची वगैरे गरज नाहीये, इमिजिएटली बनवायला घेऊया आपण। मी इथे नॉनस्टिक तवा घेतला आहे, आणि हा तवा आपल्याला अगदी गरम करायचा आहे हाय हीट वरती, कारण आपण जेव्हा हे बॅटर टाकू तेव्हा त्याच्यात छान अशी जाळी पडली पाहिजे। ती हाय हीट वरतीच पॉसिबल आहे। आता हे जे बॅटर आहे हे छान असं ढवळून घ्यायचं, आणि वरचा भाग आहे तो घेऊन आपल्याला हा डोसा तव्यावर टाकायचा। असं आपण कडेकडेने घालायला सुरुवात करूया। आता हा डोसा आपल्याला मीडियम टू लो हीट वरती शिजवायचा आहे, म्हणजे छान क्रिस्प होतो। हे जे डोस्याचं आपण बॅटर घातलेलं आहे ते थोडं ड्राय झालं की मग आपण वरून तूप सोडायचं आहे, आणि परत मंद हीट वरती आपल्याला हे क्रिस्प होईपर्यंत शिजू द्यायचं आहे। आता आपण थोडं तूप सोडूया वरून। आता हे थोडंसं फिरवून घेऊया आपण, म्हणजे तूप सगळीकडे व्यवस्थित पसरेल, आणि पुन्हा एकदा मस्त क्रिस्प होईपर्यंत हा डोसा शिजू देऊया। हा आपण आता फ्लिप करून घेऊया। हा डोसा रेडी झाला आहे। हा पण आपण आता काढून घेऊया। हे आपले उपवासाचे डोसे रेडी आहेत। हे तुम्ही उपवासाच्या बटाट्याच्या भाजी बरोबर किंवा शेंगदाण्याच्या चटणी बरोबर खाऊ शकता। उपवासाच्या बटाट्याची भाजी आम्ही या चॅनलवरती केली आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल। या श्रावणात हे डोसे नक्की बनवा आणि मला कळवा, आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे रुचकर मेजवानीला।